व्हॉट्सअप गाइज, इट्स आदिती. वेलकम बॅक टू माय चॅनल. तुम्ही टायटल वाचून तुम्हाला कळलंच असेल की हा व्हिडिओ कशावरती आहे. सो आपण सुरू करूया. जर तुम्हाला माहीत नसेल तर मी ॲक्च्युली एक टीचर आहे. मी शाळेतल्या मुलांना शिकवते आणि एक सायकॉलॉजी स्टुडंटसुद्धा आहे. रिसेंटली म्हणजे शुक्रवारी लास्ट वीक मला कळतं की माझ्या एका स्टुडंटची परीक्षा जी 7 एप्रिलला होणार होती ती 20 मार्चला होणार आहे, म्हणजे आता 2-3 दिवसात, या शुक्रवारी. आणि शनिवारी मी त्याच्या घरी जाणार होते तर त्याची आई म्हणते की नका येऊ, कारण काय हे सगळ्या करोना व्हायरसमुळे वांदे लागलेत आपल्या सगळ्यांचेच. इतकी भीती आणि आपण इतके भांबावून गेलो आहोत ना या करोना व्हायरसमुळे की असं वाटतं की करोना व्हायरस ॲक्च्युली हा रेस्पिरेटरी डिझीज आहे. म्हणजे आपल्याला सर्दी, खोकला, ताप होतो, आपल्या शॉर्टनेस ऑफ ब्रेथ होतं. सो इट्स काइंड ऑफ आपल्या रेस्पिरेटरी सिस्टमला अफेक्ट करतं. बट असं वाटतं की आपल्या रेस्पिरेटरी सिस्टमला अफेक्ट करायच्या आधी ते आपल्या मेंदूला जास्त अफेक्ट करते. म्हणून हा एक बोनस व्हिडिओ आहे. वी आर गोना लर्न हाऊ टू ॲक्च्युली कोप अँड डील विथ दिस एन्झायटी दॅट वी हॅव बिकॉज ऑफ दिस करोना व्हायरस. पण ते बघायच्या आधी आपण पहिलं हे जाणून घेऊया की एन्झायटी ॲक्च्युली कशी फॉर्म होते. आपलं ब्रेन, आपलं मेंदू इज नॉट अ सायंटिस्ट. त्याला रॉ फॅक्ट्स आणि डेटा असं तोलून निर्णय घेता येत नाही. त्याला ते रॉ फॅक्ट्स कळतही नाही. आवर ब्रेन इज ॲक्च्युली एन असोसिएशन मशीन. ते असोसिएट करते दोन तीन गोष्टी घेऊन. आपले मेमरीज असतात, आपल्या लक्षात असतं जेव्हा आपण आजारी होतो किंवा घरात कोणतरी आजारी होतं. दोज क्रिएट व्हेरी स्ट्रॉंग इमोशन्स फॉर अस. आणि मग आपण हे सगळे फोटोज आणि व्हिडिओज बघतो टी व्हीवरती, सोशल मीडियावरती, फोनवरती, की लोक मास्क घालून आहे, खूप खोकतायत, आजारी आहेत, असे पडून आहेत, लोकांना बाहेर काढतात, इव्हॅक्युएट करतायत. सो आपलं ब्रेन हे इमेजेस आणि आपण जे ऑलरेडी एक्सपिरियन्स केलेलं आहे किंवा आपण बघितलेलं आहे आपल्या जवळच्यांना एक्सपिरियन्स करताना ते असोसिएट करतं. आणि त्याच्यामुळे वी गेट मोर अँशियस अबाउट any health crisis or any virus outbreak. But one thing that actually worsens our anxiety is uncertainty. अनिश्चितता. आपल्याला सगळ्या गोष्टी माहीत नाही आहेत, आपल्याला सगळे करेक्ट फॅक्ट्स माहीत नाही आहे, आपल्याला माहीत नाही आहे की काय होणार आहे. आणि या सगळ्या प्रश्नांनी आपण अजून अँशियस होतो. एन्झायटी इतकी पण वाईट गोष्ट नाही आहे, बिकॉज इट कीप्स अस कन्सर्न्ड, इट कीप्स अस कॉशियस. ते आपल्याला प्रोटेक्ट करतं अँड इट सेव्स अस फ्रॉम डेंजर. पण आपल्याला हेही कळलं पाहिजे की एन्झायटी कधी अनहेल्दी होते. म्हणजे जेव्हा आपण अति वरी करायला लागतो, आपल्या डोक्यात अति विचार येतात आणि आपण ते थांबवू नाही शकत. जेव्हा आपण अति टेन्स्ड अप होतो दॅन वी वुड बी इन नॉर्मल सिच्युएशन. आपल्या पोटात कसं तरी होतं, आपण फोकस नाही करू शकत ऑन द टास्क्स दॅट वी आर डुईंग किंवा ऑन द सिच्युएशन दॅट वी आर इन. आपली नॉर्मल वेने आपण असं जगू ते आपण नाही करत. लाईक वी अवॉइड गोईंग टू सम प्लेसेस किंवा आपण अति स्टेप्स घेतो टू प्रोटेक्ट असा. म्हणजे अति वेळा हात धुणं, जास्त वेळा हात धुणं. सो या सगळ्या गोष्टी खूपच अनहेल्दी आहेत. सो फर्स्ट थिंग दॅट वी शुड डू टू ओव्हरकम एन्झायटी इज वॉश युअर हँड्स. बट कधी? सो कुठून बाहेर जाऊन आला असाल तर, किंवा कोणाच्या घरी गेलात किंवा ऑफिसला गेलात तर मग जाऊन हात धुवा, किंवा जेवायच्या आधी हात धुवा. समजा तुम्ही खोकला असाल, स्नीज केलं असेल, शिंक आली असेल तेव्हा त्याच्यानंतर हात धुवा. डायपर चेंज केल्यानंतर हात धुवा. बाथरूम यूज केल्यानंतर हात धुवा. कसे हात धुतले पाहिजेत हे माहिती असलं पाहिजे. किती वेळा हात धुतले पाहिजेत हे माहिती असलं पाहिजे. सो 15 to 20 seconds. सो सिंग हॅपी बर्थडे सॉन्ग किंवा ABCD EFG. ओके, सो डू दॅट. So washing your hands is the biggest thing and the smallest thing that anyone can do. Another thing is get good night quality sleep, because that's going to boost your immune system. The same way, eat healthy foods on a regular basis, get some daily exercise. डॉक्टरकडे जाणे, आपले ॲन्युअल चेकअप करून घ्या, कारण का ह्या सगळ्या गोष्टी आर गोइंग टू कीप यू हेल्दी. आणि या सगळ्या गोष्टी एनिवे केल्या पाहिजेत, वेदर करोना व्हायरस आहे की नाही. Next thing I want you to do is don't get sucked into what media says. I agree coronavirus is dangerous with an estimated 1.4 to 2.3% death rate. But we can take precautionary measures, reasonable precautionary measures against infections. Actually काय आहे ना, आपण जितकं अनिश्चित असतं कुठली गोष्ट, जितकी अनफॅमिलियर असते थ्रेट,
तितका वी टेंड टू एक्झॅजरेट द डेंजर कम्पेअर्ड टू द थिंग्स दॅट वी ऑलरेडी नो. म्हणजे आपल्या देशात लोक कार ॲक्सिडेंट्स, डेंग्यू, ट्युबरक्युलोसिसने जास्त मरतात. कॅन्सर आणि एड्स सारख्या गोष्टी पण आहेत, पण आपण कोरोना व्हायरसशी घाबरतोय. अँड दिस इज ऑल बिकॉज ऑफ मीडिया इतका हाईप करून ठेवतं ना. सो आपण जितकं न्यूज बघणार, जितकं गुगल सर्च करणार, तितकेच आपल्याला भीतीदायक आर्टिकल्स आणि फोरम्स सापडणार ना, रेडिट आणि कोरावरचे. आणि आपण तितकंच इमॅजिन करणार भीतीदायक गोष्टी. आणि आपण हे सगळं करतो कारण आपल्याला थोडी सर्टन्टी हवी, आपल्याला निश्चितता हवी, आपल्या ब्रेनला निश्चितता हवी आहे. पण जितकं आपण सर्च करतो, जितकं आपण न्यूज वाचतो, तितकीच आपल्याला अनसर्टन्टी मिळते आणि त्यांनी अजून आपली एन्झायटी वाढते. म्हणून प्लीज माझं ऐका आणि माझ्यासारखं करा. न्यूज गुगल करणं जे पण काही आहे ते लिमिट करा. लिमिट युअर मीडिया. म्हणजे वन्स अ डे, मी तर फक्त वन्स अ डेच करते. दिवसातून फक्त एकदाच न्यूज बघते किंवा गुगलवरती वाचते बस. सो ॲडवाइज यू की तुम्ही पण माझ्यासारखंच प्लीज करा. आणि कुठलंही काही वाचू नका हो. आय मीन देर आर सम क्रेडिबल सोर्सेस, देर आर क्रेडिबल वेबसाईट्स. कुठलंही काही वाचू नका गुगलवरती, कारण का गुगल, तुम्ही नुसतं हेडेक जरी गुगल केलं ना की मला डोकं दुखतं, तरी तुम्हाला सांगेल की तुम्हाला ब्रेन ट्यूमर आहे. नाही आहे तुम्हाला ब्रेन ट्यूमर. सो ते थोडं अजूनच एस्केलेट करून सांगतं गुगल. सो काही वाचत जाऊ नका. WHO वेबसाईट खूपच चांगली आहे, ती वाचा. दॅट इज गोना गिव्ह यू द ॲक्युरेट इन्फॉर्मेशन. किंवा आपली मिनिस्ट्री ऑफ हेल्थ आणि फॅमिली वेलफेअर आपल्या देशाची जी आहे ती. अजून एक गोष्ट लक्षात ठेवा की आपल्या शरीराला अंडर एस्टिमेट करू नका, आपल्या इम्युन सिस्टमला अंडर एस्टिमेट करू नका. वी हॅव सर्वाइव्ड वर्स थिंग्स. आवर ॲन्सेस्टर्स हॅव सर्वाइव्ड इन्फ्लुएन्झा आणि गॉड नोज सो मेनी एपिडेमिक्स दॅट जे झाले असणार आहेत आपल्या हिस्ट्रीमध्ये. अँड वी आर गोइंग टू गेट थ्रू दिस. थोडं ट्रस्ट आणि थोडं फेथ ठेवा आपल्यावरती. आपण इतकेही वीक विल्ड नाही आहोत, आपण इतके घाबरून नाही जाऊ शकणार. सो थोडंसं फेथ, थोडं. अजून एक गोष्ट मला तुम्ही करावी असं मला वाटतंय की स्टिक टू युअर डेली रुटीन. जर तुम्ही कुठली गोष्ट नॉर्मली करत असाल, कुठे जात असाल, ती थांबवू नका, कारण हे कोरोना व्हायरस झालं आहे. पण जर या क्रेडिबल सोर्सवरती, जसं कालच मी न्यूजवरती वाचलं की मॉल्स आणि सगळं बंद होणार आहेत आणि तुम्ही जाऊ नये, तर मग ते तसं ऐका, आपल्या गव्हर्मेंटचं ऐका. बट अदरवाईज जर असं काही म्हटलेलं नसेल तुमच्या स्टेटमध्ये किंवा तुमच्या कंट्रीमध्ये, तर प्लीज ऐकू नका. प्लीज कुठलंही वेबसाईट वाचू नका. गो अँड लिव्ह युअर डेली लाईफ. डोंट लेट दिस कोरोना व्हायरस स्टॉप यू. जर तुमच्या मनात असे काही विचार परत परत येत असतील की मी मास्क लावला पाहिजे, तर विचार करा की तुमच्या कम्युनिटीमधले 10 जण हे करतायत का, हे करतील का. जर हे नाही काम केलं तर तुमच्या आजूबाजूला 3 लोकांना, म्हणजे तुमच्या मित्रमैत्रिणी, तुमच्या घरातले आणि एक म्हणजे कलिगला, शाळेतला, कॉलेजमधला किंवा काम जिकडे तुमचं ऑफिसमधला, यांना विचारा, त्यांच्याकडे बोला. म्हणजे की मला ना मास्क लावासारखा वाटतं, मला खूप भीती वाटते, तुला काय वाटतं, तुम्हाला काय वाटतं, त्यांच्याकडे जरा बोला. यांनी ना तुम्हाला थोडी क्लॅरिटी येईल आणि तुम्हाला कळेल की तुम्ही रिअलिस्टिकली वागतायत की नाही व्हाईल स्टेइंग सेफ. लास्टली मी हे म्हणेन की जर तुमची एन्झायटी खूपच एस्केलेट झाली आणि खूपच वाढली आहे, तर प्लीज डोंट बी स्केर्ड टू गो टू अ डॉक्टर. Don't be scared to go to a mental health professional like a psychologist or a psychiatrist or a therapist. You need help. Please go and get it. आपल्याकडे सगळ्या सोयी आहेत, त्याचा वापर करा. मी एवढंच म्हणेन. आय होप मी तुम्हाला थोडी तरी मदत केली असेल. प्लीज मला सांगा इन द कॉमेंट सेक्शन की तुम्ही कसे तुमची एन्झायटी ओव्हरकम करता, तुम्हाला काय वाटतं या कोरोना व्हायरसबद्दल. मला खरंच ऐकायला आवडेल. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आय ट्राय की मी फ्रायडेचा माझा नॉर्मल व्हिडिओ पोस्ट करू शकीन. नाही केला तर नेक्स्ट फ्रायडे आपण भेटूच ॲट 7 वाजता. सो टिल देन प्लीज स्टे सेफ अँड आय लव्ह यू गाईज. बाय.